एक खूप अमेझिंग स्पायडर इकडे आज दिसलाय. दिस इज अ लिंक स्पायडर. लिंक स्पायडर त्याच्या नावातच ऍक्च्युली इतकी इंटरेस्टिंग स्टोरी आहे की लिंक्स म्हणून एक जी कॅट असते तिच्यावर याचं नाव ठेवलेलं आहे. ती कॅट जशी हंट करायला जंप करते तसाच हा त्या कॅट सारखा जंप करून हंट करतो. याच्या अंगावर सगळीकडे आपल्याला काटे दिसतात. सो हे जे काटे आहेत हे 2 रोल्स प्ले करतात. एक तर ते सेन्सरी ऑर्गन्स आहेत त्याचे. सो तो जेव्हा कुठेही अँब्युश हंटिंगसाठी बसणार आहे तो त्याचे काटे त्या सरफेसला लावून ठेवणार आहे. द मोमेंट कुठलाही प्रे त्याच्या आजूबाजूला आला ते व्हायब्रेशन सेन्स करून तो त्याच्याकडे त्याची आईज मूव्ह करेल आणि त्याची आयसाईट इतकी एक्सिलेंट आहे की तो डिरेक्टली जम्प करून हंट करतो जस्ट लाईक दॅट कॅट. सेकंड फंक्शन आहे त्याचं की द मोमेंट तो त्या प्रेला ग्रॅब करतोय त्याला प्रेला सुटू न देण्यासाठी तो त्या थॉर्न्सनी त्याला सगळीकडनं पकडून घेतोय. सो त्याचे 8 पाय आणि प्लस त्याला एक अजून जास्त प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग म्हणून हे काटे. अमेझिंग स्पीशीज लिंक्स स्पायडर.